अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जळगाव येथे माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला। जळगाव जिल्ह्यासह राज्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत असून अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे। मात्र राज्य सरकारने अजूनपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व मदत दिलेली नाही। शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तोडण्यात येत असल्याने शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली आहे। या निषेधार्थ भाजपाच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला। या मोर्चात माजी मंत्री गिरीश महाजन हे स्वतः ट्रॅक्टर चालवत सहभागी झाले होते। खासदार रक्षा खडसे, खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, मंगेश चव्हाण, संजय सावकारे यांच्यासह भाजपाचे आजी माजी आमदार सहभागी झाले होते। राज्य सरकारने फक्त शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे, मात्र अद्यापपर्यंत एकही आश्वासन राज्य सरकारने पूर्ण केले नसून राज्य सरकारने तात्काळ वीज पुरवठा खंडित केलेल्या शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत केला नाही व शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर ट्रॅक्टर बैलगाड्या घेऊन रस्त्यावर उतरण्याचा इशारा गिरीश महाजन यांनी राज्य सरकारला दिला आहे। छत्रपतींची घोषणा द्यायची आहे। बोला छत्रपती वंदे मातरम्। किसानों के सन्मान में मिळत नाही। या वर्षी सुद्धा आपण बघतात, गेल्या 3 महिन्यापूर्वी 2.5 महिन्यापूर्वी चाळीसगावला जलप्रलय झाला, शहरामध्ये पाणी घुसलं, आजूबाजूच्या खेड्यांमध्ये हजारो जनावरं वाहून गेलीत, घरं वाहून गेलीत, शेत्या वाहून गेल्या, नुकसान झालं, परंतु एक दमडीची सुद्धा मदत शासनाने आजपर्यंत या शेतकऱ्यांना दिलेली नाही। आत्ता गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, भूतोन भविष्याचा पाऊस झाला, त्यामध्ये शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे। कापूस गेला, सोयाबीन गेलं, मका गेला, ज्वारी गेली, भाजीपाला गेला, परंतु शेतकऱ्यांना या ठिकाणी एक रुपयाची सुद्धा मदत आतापर्यंत शासनाने या ठिकाणी दिली नाही। जळगाव जिल्ह्याचं नाव जाणीवपूर्वक त्यातून वगळलेलं दिसतं आहे आणि त्यातच हे तर झालं आसमानी संकट, पण त्यातूनही सुलतानी संकट जे ते विजेच्या बाबतीमध्ये आहे। शेतकरी इकडनं तिकडनं आता रब्बी लाव बघतोय, शेतकऱ्यांच्या काही केळीच्या बागा वाजल्या आहेत, त्याला पाणी द्यायचं आहे, परंतु सरसकट या शासनाने सर्व ट्रान्सफॉर्मर या जिल्ह्यामध्ये बंद करून टाकलेले आहेत। वीज बिल भरा, पूर्ण बिल भरा, नाही तर आम्ही तुम्हाला ट्रान्सफॉर्मर देणार नाही। बिल भरलं तर ऑइल नाही आहे, ट्रान्सफॉर्मरचा रिपेअरचा खर्च नाही आहे, आणि म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये वीज ही बंद करून टाकण्यात आली आहे। पिण्याचं पाणी नाही, चक्क्या बंद आहेत, गावातल्या लाईन बंद आहेत, शेतकऱ्यांचे पंप बंद झालेले आहेत, आणि मला वाटतं की सरकारने लोकांना जनतेला अशा वाऱ्यावर सोडलेलं आहे। सरकार फक्त गांजा, चरस, अफीम या सगळ्या गोष्टीमध्येच गुरफटलेलं आहे। आर्यन खान का जेलमध्ये गेला तर सगळं सरकार त्याच्या बाजूने उभं राहिलं, पण शेतकऱ्यांबद्दल एक शब्द बोलायला कोणी तयार नाही। दररोज आत्महत्या होत आहेत, शेतकरी अडचणीत आहेत, परंतु शेतकऱ्यांना कोणी मदत करायला तयार नाही, आणि म्हणून याच्या निषेधार्थ
आज हा एवढा भला मोठा मोर्चा आपण बघतात की जळगावच्या इतिहासात आजपर्यंत एवढा मोठा शेतकऱ्याचा मोर्चा निघाला नसेल. एवढा मोठा मोर्चा कापूस आंदोलनानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी निघालेला आहे. जनतेचा सरकारविषयीचा हा रोष या ठिकाणी आहे आणि म्हणून या मोर्चाचं आयोजन आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. आमची त्वरित वीज खंडणी झालेली आहे, ती जर सुरू झाली नाही, परत ते वीज कनेक्शन जोडले नाहीत, तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही गावोगाव त्या ठिकाणी करू, तालुक्यावर करू, रस्ता रोको करू, सगळे हायवे आम्ही जाम करणार आहोत. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. सरकारने म्हटलं की आम्ही बहुतांशी मागण्या मान्य केलेल्या आहेत, हे फक्त विरोधी पक्षाला सराव करण्यासाठीचा हा मोर्चा आहे. आपण बघतात, सगळे शेतकरी बघतात, आज शेतकऱ्यांची अवस्था काय, पालकमंत्री महोदय काय सांगतील, गुलाबराव काय सांगतील, त्यांनी सांगावं कोणाला एक दमडी मदत केली म्हणून 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना एखाद्या एक रुपयाची मदत सुद्धा तात्काळ आपत्ग्रस्त मदत तत्काळ मदत कोणाला दिली आहे, कलेक्टरना विचारा, ते म्हणतात वरून पैसे देत नाहीत. एक रुपयाची सुद्धा मदत सरकारने या ठिकाणी केली नाही. वीज खंडणीच्या बाबतीमध्ये त्यांना जाऊन विचारा, आमच्या सोबत होते, विरोधी पक्षात होते, त्यावेळेला किती मोर्चे त्यांनी काढले, किती मोठमोठ्या डरकाळ्या फोडल्या. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे, आज त्याची 20-100% बंद झालेली आहे. शेतामध्ये त्याचा पाणी असून त्याच्या बागा केळीच्या मोठमोठे घट केळी लागले आहेत, त्याला सटकायला लागलेले आहेत, त्याला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. परंतु कोणी या ठिकाणी बघायला तयार नाही, कोणी बोलायला तयार नाही. मला वाटतं या वीज जोडणीच्या बाबतीत, वीज खंडणीच्या बाबतीमध्ये त्यांनी उत्तर द्यावं, शेतकऱ्यांना काय मदत केली ते आकडेवारी आमच्या समोर ठेवावी आणि मग त्यांनी बोलावं. नवाग मबलिकांची मनस्थिती सध्या ठीक नाहीये, तो आपण दररोज बघतायत की काय मनात येईल ते भरायचं, मनात येईल ते बोलायचं, अशी त्याची परिस्थिती आज झालेली आहे. दररोज काही ना काही नवीन, कुठलाही काही हात नाही पायनी विषयाला, कुठलाही विषय भरायचे, कुठलाही विषय बोलायचे, त्यांचं कारण आपल्याला माहीत आहे, कशासाठी ते सगळे करतायत, का ते करतायत. परंतु मला वाटतं राज्यामध्ये एवढे प्रश्न असताना नवाग मलिक असेल, त्यांचं सरकार असेल, त्यांचा पक्ष असेल, तिकडे बघायला त्यांना कुठे वेळ नाही आहे. आणि बेछूट आरोप करायचे, वाटेल तसे आरोप करायचे, अगदी काही ज्याला कुठलाही संदर्भ नाही असे आरोप करायचे, असा एक कलमी कार्यक्रम या सरकारचा चालला आहे आणि या मंत्र्यांचा या ठिकाणी चाललेला आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की आता लवंगी फटाके फोडू द्या, दिवाळीनंतर मोठा अटंबॉम्ब आम्ही आणतो, मोठा बॉम्ब आम्ही फोडतो, त्यांना पुढे भविष्यामध्ये कळेल ते स्वतः कुठे आहेत काय आहेत आणि काय आपण बरडतोय म्हणून. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.